हेलो फ्रेंड्स, माई सेल्फ डॉक्टर कीर्ति श्रीराम कुलकर्णी एंड आई एम फ्रॉम गोखले एजुकेशन सोसाइटीज आर्ट्स कॉमर्स एंड साइंस कॉलेज जवर. सो फ्रेंड्स, वी हैव ऑलरेडी स्टार्टेड द एस वाई बी एस सी केमिस्ट्री पेपर 3, दैट इज फ्रॉम यूनिट 1, इंट्रोडक्शन टू एनालिटिकल केमिस्ट्री एंड स्टैटिस्टिकल ट्रीटमेंट ऑफ एनालिटिकल डेटा. सो आई वेलकम यू ऑल फॉर द 8th लेक्चर इन दिस सीरीज. So we have already discussed about the analytical chemistry, then chemical analysis, different methods of chemical analysis, that is classical method and non-classical methods, their types. Then we have seen very important part of this chapter, that is sampling, how to perform sampling, what are the different types of sampling, right? I hope you remember all the lectures which we have conducted previously. And in that, we have come up to the part where we have seen the sampling of solids, liquids and gases, right? Then after that, we have seen that when you perform the sampling, then you carry out actual experiment in laboratories and finally you obtain some result, right? And in that result, we always find some errors, right? And those errors are because of different origin. So, in that we have seen that these errors, what is the error? Error is nothing but the deviation of your expected value. Okay. So, some value you obtain which is called as observed value and some value is there which is expected, that is called as true value. So, there is always difference between obtained value and true value, that is called as error. And these error occur because of different reasons, right? So, these reasons or these errors are of two types, determinate error and indeterminate errors, right? So, this name itself suggests you about this. So, determinate error means their origin can be determined. From where they have come, that we can find out easily. And these determinate errors are of four types, okay? So, that we have already discussed in our last lecture. So, what are four types of determinate error? That is, first one, instrumental error, operational error, methodic error and personal error. Okay. So, from these error, we can find out the origin of these error and then we can try to remove them. Okay. If you know the origin, then it is easy for you to remove these error. Okay. And why we want to remove these error? To get more and more accurate result. Okay. So, we have already discussed that in our result, there should be accuracy, there should be precision, our procedure and our results should be reproducible, right? So, to obtain that accuracy, it is very necessary to decrease the errors, okay? So, if your errors are determinate, then you can easily remove them, right? But suppose now your errors are indeterminate, then what will happen? That we will see in our this lecture. Okay, so see, what are indeterminate error? These errors arise due to unknown uncertainties in the measurements. Okay, so determinate error you can find out easily from where they have come. But in indeterminate error, their origin is unknown. Okay, and they always introduced whenever any measurement is made. Whenever you perform experiment, not only experiment, suppose you perform any work, always there is some kind of mistake, right? You have also experienced this many times. If you write your exam, always after end of the exam, you find that, oh, something is left, right? Or you don't remember something. Or some kind of silly mistake also we perform. Or any kind of work we perform, some kind of error comes, okay? So, whenever you do any experiment or any work, always there are some error and these errors are indeterminate. Means from where they have come, we cannot find out. So, in this case, what happens? Higher the number of steps in procedure, more is the chances of indeterminate error. That means what? Whenever you perform more and more steps in your procedure, there is always many number of indeterminate error. Jitna kaam aap zyada karoge, utna error hoga, right? This is the tendency of any person. If you don't do anything, nothing will happen. Error will also not happen.
So suppose error is there, that means you are really working, right? So if your experiment have more and more steps, then there is more chances of indeterminate error. Okay? Then whenever you perform steps like separation, weighing, etc., there are different type of operational errors. Okay? So the main problem with indeterminate error is it creates a lot of divergence in the numerical value of measurement. Whenever you perform your measurement, these indeterminate error create a lot of divergence. Means what? You are away from your required result. जो result तुम्हाला पाहिजे आहे, जी value expected आहे, त्याच्यापेक्षा या indeterminate error मुळे तुमची व्हॅल्यू लांब गेलेली असते. दॅट इज कॉल्ड एज डायव्हर्जन. सो दीज इनडिटर्मिनेट एरर व्हॉट दे विल डू, दे विल परफॉर्म मोर नंबर ऑफ स्टेप्स अँड दे विल गिव्ह यू मोर अँड मोर इनअक्युरसी, राईट? सो देअरफॉर इट इज व्हेरी नेसेसरी टू रिमूव्ह देम. अँड द लास्ट पॉइंट इज, ॲज द ओरिजिन ऑफ इनडिटर्मिनेट एरर इज नॉट नोन, statistical treatment to the analytical data is given to reduce the indeterminate error from the results. आता याचा अर्थ काय होतो, जर तुम्हाला एरर कुठून आल्या हे माहिती असेल, बरोबर, तर तुम्ही त्यांना कमी करू शकतात. हे तर सिंपल आहे, बरोबर. इफ यू नो द कल्प्रिट, यू कॅन रिमूव्ह देम ऑर यू विल ट्राय टू डिक्रीज इट. पण जर तुम्हाला एरर कुठून आल्या हेच माहीत नसेल, तर आपण त्यांना कसं काय कमी करणार, बरोबर ना? म्हणजेच या इनडिटर्मिनेट एरर ज्या आहेत, वी डोंट नो देअर ओरिजिन, देअरफोर वी हॅव टू टेक डिफरंट स्टेप्स टू रिमूव्ह देम. आपल्याला काही वेगळी प्रोसिजर करावी लागेल ज्याच्या थ्रू आपण इनडिटर्मिनेट एरर कमी करू शकतो. म्हणजेच काय करायचंय बघा, इन द लास्ट पॉइंट इट इज रिटन, द स्टॅटिस्टिकल ट्रीटमेंट टू द अनालिटिकल डेटा इज गिव्हन टू रिड्यूस इनडिटर्मिनेट एरर. काय ट्रीटमेंट द्यायची या डेटाला ते आपण बघूया. ओके, आता बघा हे कसं करता येतं, हाऊ टू डिक्रीज द इनडिटर्मिनेट एरर युझिंग अक्युरसी, प्रिसिजन अँड ऍब्सोल्यूट एरर फ्रॉम द डेटा, बरोबर. आता हे काय आहे बघा, जर आपल्याला ऍक्च्युली एरर माहिती नसेल, म्हणजे ती पर्सनल आहे का मेथॉडिक आहे का ऑपरेशनल आहे हे जर माहीत नसेल, तर मग आपण ही एरर कशी करायची कमी? हा, तर पहिल्यांदा आपल्याला सगळ्यात आधी काय माहिती पाहिजे, तर त्या डेटाची ट्रू व्हॅल्यू माहिती पाहिजे. ना हु विल गिव्ह यू द ट्रू व्हॅल्यू? आपण समजा लॅबमध्ये एक्सपेरिमेंट करत असलो, तर टीचर आपल्याला एक ट्रू व्हॅल्यू देऊ शकतो, बरोबर. मीन्स व्हॉट एव्हर अँसर इज एक्सपेक्टेड बाय द टीचर इज नाऊ कन्सिडर एज अ ट्रू व्हॅल्यू. आता बघा, प्रत्येकालाच ते आन्सर मिळतं का? तर नाही, बरोबर. एक्झाममध्ये सुद्धा एक रिक्वायर्ड आन्सर असतं ठरलेलं, पण प्रत्येक जण ते आन्सर लिहू शकतो का? तर नाही. मग काय करावं लागतं? आम्हाला एक्सपेक्टेड आन्सर आणि तुम्हाला मिळालेलं आन्सर याच्यामध्ये किती डिफरन्स आहे ते आपण शोधायचं, बरोबर. सो धिस इज कॉल्ड एज एरर, अँड बाय कम्पेरिंग दिस एरर यू कॅन ट्राय टू इलिमिनेट the indeterminate error. So see, if you remove the error, what you will get? The first point, that is accuracy, right? So what is accuracy? It is the agreement between number of observation in the set of observation with true value or theoretical value. आता या एवढ्या मोठ्या डेफिनेशनचा काय अर्थ होतो? सिंपल आहे, आपण accurate हा शब्द केव्हा वापरतो? तू ऍक्युरेट आहेस म्हणजे काय, की मला जे उत्तर एक्सपेक्टेड आहे तेवढं तू बरोबर दिलं तर मी म्हणणार यू आर ऍक्युरेट, राईट. सो इफ द एक्सपेक्टेड व्हॅल्यू म्हणजे टीचरची व्हॅल्यू आणि तुम्हाला मिळालेली व्हॅल्यू एखाद्या एक्सपेरिमेंटमध्ये ही जर जवळजवळ असेल, तर काय असणार आहे, तुमचं उत्तर ऍक्युरेट असणार आहे, राईट. आर यू गेटिंग माय पॉइंट? द सेकंड वन इज ऍब्सोल्यूट एरर, बरोबर. आता हे काय बघा, it is defined as the difference between measured value, it is given by xi, right, and the true value, that is xt. So what is error? It is nothing but the difference between observed value, that is your measured value, and the true value, barabar. The
व्हॅल्यू कोण तुम्हाला देणार आहे? आता लेट अस कन्सिडर दॅट टीचर इज गिविंग यू द ट्रू व्हॅल्यू, राईट? ओके, सो दिस ऍब्सोल्यूट एरर कॅन बी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. ही जी एरर आहे, हिची व्हॅल्यू, हिचा मॅग्निट्यूड पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असू शकतो. सो ऍब्सोल्यूट एरर इज इक्वल टू एक्स आय मायनस एक्स टी, तुम्हाला मिळालेली व्हॅल्यू वजा एक्सपेक्टेड व्हॅल्यू. ओके, त्यालाच काय म्हणायचंय आपण ट्रू व्हॅल्यू. लक्षात ठेवा, एक्सपेक्टेड व्हॅल्यू इज ऍक्च्युअली कॉल्ड ॲज ट्रू व्हॅल्यू अँड इट इज डिनोटेड बाय एक्स टी. देन नाउ वी विल सी द नेक्स्ट टर्म, दॅट इज रिलेटिव्ह एरर. बरोबर, रिलेटिव्ह या शब्दाचा काय अर्थ होतो? इट इज विथ रिलेशन विथ समवन, याच्या पटीत ते किती आहे, बरोबर, त्याला आपण बोलायचं रिलेटिव्ह एरर. सो इट इज द रेशो ऑफ ऍब्सोल्यूट एरर टू द ट्रू व्हॅल्यू. आपण फॉर्म्युला बघूया म्हणजे तुम्हाला कळेल. सो रिलेटिव्ह एरर इज इक्वल टू, वरती आहे बघा, ऍब्सोल्यूट एरर डिवायडेड बाय ट्रू व्हॅल्यू, एक्स आय मायनस एक्स टी अँड ओव्हरऑल डिवायडेड बाय एक्स टी. म्हणजे ऍब्सोल्यूट एररला जर तुम्ही ट्रू व्हॅल्यू दॅट इज एक्स टी ने डिवाइड केलं तर तुम्हाला काय मिळणार आहे? रिलेटिव्ह एरर. वेन वी विल सॉल्व द प्रॉब्लम यू विल इझिली फाइंड आउट व्हॉट आर दीज टर्म्स. ओके, सो डोंट वरी नाउ, जस्ट ट्राय टू रिमेंबर द डेफिनेशन्स. सो इट इज द रेशो ऑफ ऍब्सोल्यूट एरर टू द ट्रू व्हॅल्यू अँड इट इज एक्सप्रेस्ड ॲज पर्सेंटेज ऑफ पार्ट्स पर थाउजंड, पीपीटी. बरोबर, पार्ट्स पर थाउजंड, दॅट इज पीपीटी. सो ऍब्सोल्यूट एरर आपण पुढे त्याच्या काय लिहायचं आहे? पार्ट्स पर थाउजंड. आता लास्ट आहे बघा, प्रिसिजन. द लास्ट टर्म इज प्रिसिजन. इट इज द ऍग्रीमेंट बिटवीन नंबर ऑफ ऑब्झर्वेशन देमसेल्फ बिटवीन द सेट ऑफ ऑब्झर्वेशन अँड वॉट इज इट्स कॅरेक्टरिस्टिक. रिप्रोड्युसेबिलिटी इज अन इम्पॉर्टंट टर्म ऑफ प्रिसिजन. आता याचा अर्थ काय होतो? बघा, ऍक्युरसी आणि प्रिसिजन याच्यामध्ये काय फरक आहे. सपोज यू आर परफॉर्मिंग एक्सपेरिमेंट ऑफ टायट्रेशन. आपण लॅबमध्ये काय करतोय? टायट्रेशन करतो. बरोबर, सगळेजण तुम्ही काय करतात? ब्युरेट पिपेट घेतात, इंडिकेटर ऍड करतात आणि तुम्हाला एक रीडिंग मिळणार. बरोबर, एव्हरीबडी विल गेट सम रीडिंग. सो नाउ सपोज आय वॉन्ट रीडिंग शुड बी 7.5. ओके, रीडिंग काय यायला पाहिजे? 7.5. आता हे रीडिंग कसं काय आलं? वी हॅव ऑलरेडी परफॉर्म द एक्सपेरिमेंट बिफोर अ डे. तुम्हाला द्यायच्या आधी आम्ही केलेलं असतं. तर आम्हाला व्हॅल्यू किती पाहिजे आहे? 7.5. आता तुम्हाला सगळ्यांना तेवढं उत्तर येणार का? तर नाही. समबडी मे गेट 7.5. सो हिज आन्सर इज ॲक्युरेट. बरोबर, सो सपोज ओनली टू स्टुडंट्स गॉट 7.5 ऑर 7.4 ऑर 7.6, दॅट मीन्स दीज स्टुडंट्स हॅव मॅक्झिमम ॲक्युरसी. बरोबर, अँड अदर 10 स्टुडंट्स आर देअर हू गॉट आन्सर नियर टू 8. बरोबर, 8.1, 8.2 असं खूप जणांना जवळजवळ व्हॅल्यू मिळालेली आहे. बरोबर, तर आता ॲक्युरसी म्हणजे काय? ज्यांचं उत्तर 7.5 जवळ आहे, देअर आन्सर इज ॲक्युरेट. ओके, अँड व्हॉट इज प्रिसिजन? इफ सपोज 10 स्टुडंट गॉट सेम आन्सर ऑर नियर बाय आन्सर, दॅट इज 8.1, 8.2, 8.3, अगेन 8.1, देन वी कॅन से दॅट इज द प्रिसिजन. म्हणजे काय? खूप जणांचं उत्तर सेम आहे किंवा जवळजवळ आहे, त्याला काय म्हणायचं? इट इज कॉल्ड ॲज प्रिसिजन, राईट? सो ॲक्युरसी मीन्स इट इज ॲक्च्युअल नियरनेस टू द ट्रू व्हॅल्यू. ओके, मीन्स तुम्हाला ॲक्युरसी आणि प्रिसिजन मधला फरक कळला. ॲक्युरसी म्हणजे एक्सपेक्टेड उत्तराच्या जवळ असलेली व्हॅल्यू आणि प्रिसिजन म्हणजे एखाद्या सेट ऑफ ऑब्झर्वेशन मध्ये जर एकच व्हॅल्यू रिपीट रिपीट झाली तर आपण म्हणायचं प्रिसिजन. ओके, सो प्रिसिजन म्हणजे प्रत्येक वेळी ऍक्युरसी असेलच असं नाही. ओके, उत्तर तुमचं ऍक्युरेट असेलच असं नाही, पण खूप साऱ्या स्टुडंटला सेम उत्तर मिळालं किंवा आपण जो अनेक स्टुडंट्स आहेत त्यांना आपण काय म्हणायचं? सेट ऑफ ऑब्झर्वेशन्स. ओके, सपोज 20 स्टुडंट्स आहेत, त्यांना जी आन्सर मिळाली त्या टोटल सगळ्या आन्सरला काय म्हणायचं? सेट ऑफ ऑब्झर्वेशन. सो इन दॅट सेट ऑफ ऑब्झर्वेशन सपोज 10 स्टुडंट्स गॉट सेम आन्सर, सो दॅट इज कॉल्ड ॲज प्रिसिजन. प्रिसिजन मीन्स ज्यांना जास्तीत जास्त सेम आन्सर मिळाली आहे, दॅट इज कॉल्ड ॲज प्रिसिजन. आणि फक्त काही लोकांनाच एक्झॅक्ट उत्तर भेटलं असणार, दॅट इज कॉल्ड ॲज ॲक्युरसी. सो
So that is the difference between accuracy and precision. So we will find out some example regarding this. If you try to solve these examples, you can find out the terminologies. Okay. So see what is the example. A chemist prepared a buffer solution of pH 4.62. Okay. When an analyst made replicate measurement of pH of the solution by a pH meter, the following values were obtained. आणि मग व्हॅल्यू दिलाय 4.59, 4.63 and 4.60. Calculate the absolute error and the relative error for each of these values. ओके आता प्रॉब्लेम तुम्ही सगळा वाचत बसले तर तो तुम्हाला किचकट वाटेल, पण आपण सिंपली बघूया की काय दिलेलं आहे. एक सोल्युशन बनवलंय आणि त्याची पीएच किती आहे 4.62. बरोबर, एक माणूस होता केमिस्ट, त्याने बनवलंय बफर सोल्युशन, त्याची पीएच किती असायला पाहिजे होती 4.62. ओके, बट व्हेन अदर पीपल, दुसरा जो अनालिस्ट आहे, जेव्हा त्याने त्याचे रेप्लिकेट सॅम्पल बनवले तर त्याला व्हॅल्यू किती मिळाल्या 4.59, 4.63 अँड 4.60. म्हणजे बघा याच्यामध्ये एक्सपेक्टेड व्हॅल्यू काय आहे किंवा ट्रू व्हॅल्यू काय आहे, तर 4.62. पण जेव्हा दुसऱ्याने तेच सॅम्पल अनालाइज केलं तेव्हा मात्र त्यांना तीन वेगळ्या वेगळ्या पीएच मिळाल्या. ओके, म्हणजे काय त्याच्यामध्ये एरर आहे की नाही. मग ते काय म्हणतात, कॅल्क्युलेट द ऍब्सोल्यूट एरर अँड द रिलेटिव्ह एरर फॉर इच ऑफ दिस व्हॅल्यू. बरोबर, मग आता कसं सोडवायचं बघा. हिअर द ट्रू व्हॅल्यू एक्स टी, बरोबर आहे ना, ट्रू व्हॅल्यू कशाने दाखवतात, एक्स टी विच इज 4.62. आलं लक्षात. मग आता ऍब्सोल्यूट एरर कशी शोधायची, आपण ऑलरेडी फॉर्म्युला बघितला होता. बघा मी तुम्हाला एकदा दाखवते. See in the red letter, xi minus xt, that is absolute error. आणि खालचं पण रेड बघून ठेवा, relative error, that is xi minus xt divided by xt. मग आता याच्यामध्ये आपण एक्सपेक्टेड व्हॅल्यू आणि ट्रू व्हॅल्यू यांचं काय करायचंय, सबस्ट्रॅक्शन, वजाबाकी करायची आहे. सो पहिली व्हॅल्यू किती मिळाली एका अनालिस्टला 4.59, त्याच्यामधून आपण ट्रू व्हॅल्यू दॅट इज एक्स टी वजा केली 4.62 and the answer is very simple, that is -0.03. similarly second value किती मिळाली 4.63 आणि त्याच्यातून true value वजा करूया आपण, that is 4.62, so answer is +0.01. आणि third value किती मिळाली बघा, sample एकच आहे पण प्रत्येकाला replication मध्ये वेगवेगळं उत्तर मिळतंय. म्हणजेच काय, कुठला पण एक्सपेरिमेंट करताना नेहमी त्याच्यामध्ये काय येतात, एरर्स येतात, राईट. सो 4.60 मायनस 4.62 इज इक्वल टू -0.02. आलं लक्षात. आता या सगळ्या काय आल्या आहेत, तुम्हाला मिळालेल्या ऍब्सोल्यूट एरर आहेत, राईट. सो आता ऍब्सोल्यूट एरर मिळाल्यावरती रिलेटिव्ह एरर कशी काढायची, तर ह्या ज्या ऍब्सोल्यूट एरर आहे त्याला परत आपण एक्स टी ने डिवाइड करायचं. आता तुम्ही कॉलम बघा, कॉलम मध्ये पहिलं आहे, पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला किती व्हॅल्यू मिळाली होती बघा, -0.03, राईट. बघा ऍब्सोल्यूट एरर कॅन बी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह, आपण मागच्या स्लाइड मध्ये बघितलं होतं. सो आपल्याला प्लस आणि मायनस दोन्ही मध्ये व्हॅल्यू मिळालेल्या आहेत. मग पहिल्या व्हॅल्यूला आपण काय करूया, एक्स टी म्हणजे ट्रू व्हॅल्यूने डिवाइड करूया, देअर यू गेट द अन्सर -0.0065, राईट. आता याला तुम्ही 100 ने मल्टीप्लाय करा सेकंड कॉलम मध्ये बघा. सो इफ यू मल्टीप्लाय इट बाय 100 यू विल गेट परसेंटेज रिलेटिव्ह एरर. सोपा आहे की नाही, -0.0065 इंटू 100, सो आन्सर तुमचा किती येणार आहे, -0.65. बरोबर, 100 ने मल्टीप्लाय केलं त्याच्यामुळे 0.65 आलेलं आहे. सो दॅट इज कॉल्ड एज परसेंटेज रिलेटिव्ह एरर. आणि आता आपण पार्ट्स पर 1000 मध्ये काढूया. बरोबर ना, आपण मागे बघितलं होतं की कशामध्ये दाखवतात रिलेटिव्ह एरर, पार्ट्स पर 1000. म्हणून मग आपण जी तुम्हाला एरर मिळाली तिला कशाने गुणूया, 1000 ने. सो यू विल गेट -6.5. सो दीज आर नथिंग बट रिलेटिव्ह एरर, रिलेटिव्ह एरर परसेंटेज अँड रिलेटिव्ह एरर इन पीपीटी. आता सेकंड कॅल्क्युलेशन बघा, परत तुम्हाला वरती बघा ऍब्सोल्यूट एरर किती मिळाली आहे,
प्लस 0.01 सेकंड मध्ये, तीच आपण तशीच्या तशी खाली घेतली इन अवर टेबल. अँड नाउ वी विल डिवाइड इट बाय अवर ट्रू व्हॅल्यू, दॅट इज 4.62, राईट. मग तुम्हाला भागाकार करून किती व्हॅल्यू आली, 0.002, राईट. मग आता काय करायचंय, पर्सेंटेज काढायचंय. सो यू मल्टीप्लाय इट बाय 100, सो यू विल गेट आन्सर 0.22, राईट. अँड नाउ इन थर्ड कॉलम, सपोज यू मल्टीप्लाय इट बाय 1000, यू विल गेट द आन्सर 2.2. ओके, व्हेरी सिम्पल. आता थर्ड कॅल्क्युलेशन लास्ट बघूया, दॅट इज तुम्हाला बघा एरर आधी किती आली, ऍब्सोल्यूट एरर वरती बघा, थर्ड कॅल्क्युलेशन दॅट इज -0.02. आता कॉलम मध्ये बघा थर्ड व्हॅल्यू 0.02 डिवायडेड बाय 4.62, सो फायनली यू विल गेट आन्सर -0.0043. ओके, सो दॅट इज युअर रिलेटिव्ह एरर फॉर थर्ड वन, थर्ड व्हॅल्यू. देन यू मल्टीप्लाइड बाय 100, सी द सेकंड कॉलम, यू विल गेट आन्सर 0.43, बट द साइन इज मायनस, दॅट इज युअर पर्सेंटेज रिलेटिव्ह एरर. अँड नाऊ गो टू द थर्ड कॉलम, आणि सगळ्यात शेवटी बघा तुम्ही कशाने मल्टीप्लाय करायचे त्या व्हॅल्यूला, तर 1000 ने, अँड देन यू विल गेट व्हॅल्यू -4.3. ओके, आहे की नाही सोपं. फक्त प्रत्येक वेळी काय करायचं, एक्सपेक्टेड व्हॅल्यू आणि तुम्हाला मिळालेली ऑब्झर्व व्हॅल्यू यांची वजाबाकी करायची. त्या वजाबाकीमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, ऍब्सोल्यूट एरर, बरोबर. आणि ऍब्सोल्यूट एररला ट्रू व्हॅल्यूने डिवाइड केल्यावर काय मिळणार आहे, रिलेटिव्ह एरर. सो इट्स व्हेरी सिम्पल टू कॅल्क्युलेट. वी विल फाइंड आउट सम मोर एक्झाम्पल्स, देन द टर्म्स विल बी व्हेरी मच क्लिअर टू यू. ओके, आता याच्या पुढच्या टर्म्स, डेफिनेशन्स आणि बाकीचे कॅल्क्युलेशन वी विल सी इन अवर नेक्स्ट लेक्चर. ओके, थँक्यू.